नमस्कार शेतकरी मित्रांनो, अशोका सोलर सिस्टम आणि झटका मशीन मध्ये आपले परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, भरपूर प्रश्न येतात. मशीन्स भरपूर ठिकाणी पोहोचले आहेत. महाराष्ट्रात अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या मशीन्स चालल्या आहेत. तर भरपूर जे आपले शेतकरी मित्र आहेत त्यांचा असा प्रश्न असतो की मशीन लावतो आम्ही, तुम्ही बोलतात की अलार्म वाजतो, पण आमच्या इथे अलार्म वाजत नाहीये. तर मित्रांनो, कसं असतं की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असे दोन पॉईंट जोपर्यंत शॉर्ट होत नाही, म्हणजे हे दोन पॉईंट आहेत जे मशीनला मी इकडनं काढलेले आहेत. तुम्हाला दाखवतोय. हे जे दोन पॉईंट आहेत, अर्थिंग आणि पॉझिटिव्ह, याचे दोन्ही पॉईंट जे काढलेले आहेत, हे पॉईंट प्रॉपर जोपर्यंत सर्किट कंप्लीट होत नाही तोपर्यंत सायरन वाजत नाही. तर भरपूर सारे शेतकरी काय करतात, एक छोटीशी सळी, एक छोटासा रॉड, गज ज्याला बोलतोय, तो गज जमिनीत एक अर्धा एक फूट गाडून देतात आणि मग त्याला अर्थिंग देऊन नुसता सिंगल वायर फेजचा फिरवतात आणि त्यामुळे सायरन वाजत नाही. तर बरोबर आहे, त्यामुळे खरंच सायरन वाजणार नाही. तर त्याकरता काय करावं लागेल की तुम्ही जे अर्थिंग देताय, अर्थ करताय, तर त्या ठिकाणी तुम्हाला कमीत कमी एक 3.5 ते 4 फूट असा लांब सळी किंवा स्प्रिंकलरचा जो पाईप असतो किंवा प्रॉपर अर्थिंग, म्हणजे त्यामध्ये कॉपरची प्लेट आणि अर्थिंग पावडर, तुम्ही कोळसा वेळसा टाकू नका, नुसतं अर्थिंग पावडर टाका आणि ते तुम्ही त्या याला द्या, तुमचा सायरन प्रॉपर वाजेल. आता जर कोरडी जमीन आहे तर न्यूट्रल फिरवणे, म्हणजे फेज बरोबर, परत GI च्या तार बरोबर बाइंडिंग तार, जी आपली गंजली थोडी काळपट येते, स्वस्त मिळते, ती तार विदाऊट इन्सुलेटर त्या फेज सोबत फिरवणे खूप गरजेचे आहे. ते जर तुम्ही फिरवली तर तुमचं जे शॉक लागण्याचं, म्हणजे सर्किट कंप्लीट असं होत नाही. कोरड्या जमिनीवर जरा कमी झटका बसतो, तर ओलसर जमीन असेल तर त्या ठिकाणी चांगला झटका बसतो. तर तुम्ही एक काम करा, जर तुमची जमीन कोरडवाहू आहे तर त्या ठिकाणी तुम्ही सेकंड ऑप्शन म्हणून तुम्ही अर्थिंग सुद्धा द्या, जेणेकरून तुमची सिक्युरिटी ही टाईट होईल. आता कसं असतं हे बघा, मशीन ऑन करतात जेव्हा पॉझिटिव्ह निगेटिव्ह, तर तुम्हाला दिसतंय नाही दिसतंय मला कळत नाही, पण इथे जोराचं म्हणजे स्पार्क होतोय, खूप असा जोराचा स्पार्क होतोय. एकदा परत मी जरा दाखवतोय. हा बघा, स्पार्क होतो जोराचा. तर हा जेव्हा स्पार्क होईल, म्हणजे सर्किट कंप्लीट होईल, तेव्हाच हा सायरन, म्हणजे हे मी बटन सुरू करतोय मशीनचं सायरनचं बटन मी सुरू करतोय. परत हे मशीनचं सायरनचं बटन सुरू केलंय जेव्हा, आता बघा, आता हे सर्किट कंप्लीट नाही झालं आहे, म्हणजे स्पार्क होत नाहीये. तर आपण याला स्पार्क करूया एकदा, म्हणजे सर्किट कंप्लीट जेव्हा होईल बघा, पण ते प्रॉपर व्हायला हवं, ते प्रॉपर होईल. आता बघा, याच्यामध्ये मी एवढी गॅप ठेवली आहे तरी सर्किट कंप्लीट झालेलं आहे, ते एवढ्या दुरून सुद्धा होत आहे. आता बघा, दिसतं तुम्हाला जरा, ठीक आहे. तर अशाप्रमाणे तो असतो. त्यानंतर भरपूर सारे शेतकरी असे पण म्हणतात की तुमची मशीन डायरेक्ट नुसती सायरन देत आहे. म्हणजे सायरन देत आहे म्हणजे का, ताराला जोडल्यानंतर हे बोलतात की सायरन चा आवाज कमी जास्त करायची बटन आहे का, तर नाही. ही सायरन सेन्सिटिव्हिटी, म्हणजे एकदा जर आपण तार लावल्यानंतर त्या तारामध्ये जो रेजिस्टन्स असतो तो कव्हर करतं, त्यानंतर तो रेजिस्ट्रेशन मेजर करण्यासाठी बटन दिली आहे. म्हणजे तुम्ही तारामध्ये लावल्यानंतर सायरन वाजणार, भरपूर जागी वाजणारच. तर तेव्हा काय करायचं आहे, तेव्हा ही जी स्विच आहे हिला हळूहळू पूर्णपणे या बाजूला ठेवायची, नंतर हळूहळू जिकडे सायरन आपला बंद होतोय त्या बाजूला घेऊन जाणे आहे. त्या बाजूला घेऊन एक टिक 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 बंद झाला. आता कसं आहे, इथे माझ्याजवळ रेजिस्टिव्हिटी तेवढी नाही आहे, त्यामुळे सायरन माझा कंटिन्यू वाजेल. मी कितीही फिरवली तरी हा सायरन वाजेल, कितीही फिरवली तरी सायरन वाजेल हा, ठीक आहे. बघा, मी इकडे फिरव किंवा इकडे फिरव, सायरन कंटिन्यू असेल. पण शेतामध्ये जेव्हा आपण ताराला लावतो तेव्हा याची एक पर्टिक्युलर रेजिस्टिव्हिटी तुम्हाला सेट करावं लागेल, याची सेन्सिटिव्हिटी तुम्हाला सेट करावं लागेल. सेट झाल्यानंतर तो सायरन प्रॉपर वाजेल. बाकी इतर काही प्रॉब्लेम असल्यास आम्हाला फोन करा तुम्ही. आमचा संपर्क 9975353057. अशोका सोलर सिस्टम आणि झटका मशीन हे आमचं वज्रास्त्र हे मशीन आहे, 50 एकराचं मशीन आहे. तर संपर्क करू शकता. संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही फ्री डिलिव्हरी देतो. एक ज्याप्रमाणे आहे 8,500 रुपये मशीनची किंमत, ज्यामध्ये मशीन 100 इन्सुलेटर आणि सोलर पॅनल मिळतं. बॅटरी आम्ही देऊ शकत नाही, कारण बॅटरी जी आहे ती बॅटरी जर आम्ही ट्रान्सफॉर्मर टाकली तर फुटण्याचे खूप जास्ती चान्सेस आमच्यासोबत घडलेलं आहे. त्यामध्ये फिजिकल डॅमेज जे होतं, तर त्यामध्ये आम्हाला कंपनीसुद्धा वॉरंटी देत नाही. तर अशा प्रकारची मशीन आहे. शेतकरी मित्रांनो, 100% ही मशीन काम करते.
जर मशीननी काम 15 दिवसात लावल्यानंतर काम नाही केलं तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमचे पूर्ण पैसे तुम्हाला परत देऊ. आमची मशीन आम्हाला पोहोचायच्या आधी आम्ही तुम्हाला पैसे परत देऊ. धन्यवाद मित्रांनो. परत भेटूया परत नवीन व्हिडिओसोबत. अशोका सोलर सिस्टम आणि झटका मशीन. धन्यवाद मित्रांनो.